ट्रॅक्टर कित्यासाठी म्हणजे इतक्या सगळ्या खड्ड्यासून ट्रॅक्टरच तर चला शकता ना. हो अहो इमल्यान शितल्यान गितल्यान मिंग्यान नमल्यान मिया आणि सगळ्यांनी साडीओ काढलेलो भारी भारीतले लग्नाक येऊसाठी खास. पण मास्की खंय शिकली माहिती आ मियाला गीतला सगळा विचारता. अहो कोंबडी रावणेक ठेवलेल्या ना ती म्हणता आता उतराची असा मिया काय नाही. आणि खंयसून मग सगळ्यात नायरी लागत गेली. अहो पोराटोरांका शाळेत सुटी सुद्धा सांगलेलो मास्तरांका. आता झाला असा निघाच्या आदल्या दिवशी पकल्यान रेड्याचा जॉट बांधल्यान कुंड्यात आणि जोताचो रेडो सुटान पळालो ना हो. आता माका सांगा या शेत पाण्याच्या दिवसात आता जर रेडो पळालो जोताचो तर त्याका टेन्शनचाच काम ना. आणि ट्रॅक्टर पकल्याचोच होतो त्याच्यामुळे त्याच्या ट्रॉलीत बसणारी माणसा ट्रॅक्टराच्या ती कमी झाली. म्हणजे कसा येताला पकल्याचो ट्रॅक्टर नाही. अहो मग बायग्याव नायरी लावूक लागला तर काढूचो म्हणता माझं. पण तुम्ही काय रागवा नको ऐकलास. आम्ही ना सगळेजण बारशाक नक्की येतलो. नक्की म्हणजे नक्की येत राहिल्यास तुम्ही रागवा नको अशा. पुणग्यात नका सांगान ठेवल्या ना बारशात मी पारणा म्हणतलंय म्हणा म्हण बाई. बाकी तुमची सून बरी ना कामा आपण